नमस्कार, मी ज्ञानेश्वरी तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आता गुड आफ्टरनून सर्वांना, गुड आफ्टरनून. काही दिवस झाले मी व्लॉग टाकत नाही, कारण आता पूजेचा तुम्ही व्लॉग बघितला असेल. पूजेच्या आधी खूप धावपळ झाली. खरं तर ही पूजा आमची 13 तारखेला होणार होती, पण काही नाही का थोडीशी कामे आदल्या दिवशीपर्यंत आमची कामे चालू होती, त्यामुळे मग 17 तारखेला आम्ही पूजा झाली आमची. आणि त्यानंतरून मग त्याच्या आधी इतकं पावसात भिजणं झालं सारखं आणि धावपळ झाली, त्याच्यामुळे ना मम्मी, मी, वहिनी आम्ही सगळेच आजारी पडलो. वहिनी बघा अजूनही जर्किंग वगैरे घालून बसल्या. आज त्यांचं खरं तर लॉग इन करायचं म्हणून बसल्यात आपल्या, तर त्यांना पण त्रास होतोय. सगळेजणही आम्ही हॉस्पिटलमध्ये जाऊन आलेलो आहे, एक एकदा गोळ्या औषधं चालू आहेत. आणि त्यामुळे मला काही ब्लॉग टाकता आलं नाही. तुम्हाला सगळ्यांना खूप मिस केलं मी. आता म्हणलं थोडंसं बरं वाटत होतं, तर मग म्हणलं आता ब्लॉग शूट करावा, पूर्णच बंद करायला काही अर्थ नाही. आणि त्यामुळे मग कसं वाटतंय तुम्हाला आता? आता बरं वाटतंय. कशी झाली पूजा? मस्त. धावपळ झाली पण खूप छान पूजा झाली. तुम्ही पाहिला असेल पूजेचा ब्लॉग, मी टाकला होता की नाही. मस्त स्वच्छ असं वातावरण झालेलं आहे बाहेर. जेव्हापासून आजारी पडलं जास्त बाहेर निघत नाही, कारण थंड हवा सुट्टी आहे ना बाहेर, आणि मग थोडासा खोकला झाल्यामुळे ते वाढायला नको म्हणून मी काय बाहेर येत नाही आहे. सिरप वगैरे चालू आहे, गोळ्या चालू आहेत, पण खोकला काय जास्त थांबत नाही आहे. सर्दी झाली होती खरं तर, आणि त्यानंतर मग हॉस्पिटलमध्ये जाऊन आलो तर त्यांनी औषध गोळ्या दिल्या, त्याने सर्दी वगैरे पूर्णपणे थांबली. पण सर्दी दाबल्यामुळे ना खोकला झाला आहे. कोणाला काय खोकल्यावरचं रामबाण उपाय माहीत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्याचबरोबर आता हे जेवायचं टायमिंग झालेलं आहे. मम्मीने काय जेवायला बनवलं ते आपण पाहूयात. मस्तपैकी जेवायचं आहे आता. मग थोडेसे परत मेडिसिन वगैरे घेते. आता की नाही माझी पण आतामध्ये जी परीक्षा झाली ती माझी मेड सेम होती, आणि आता की नाही फायनल एक्झाम चालू होणार आहे माझी 1 तारखेपासून. 1 सप्टेंबरपासून माझी फायनल एक्झाम चालू होईल. तर त्याचा पण अभ्यास चालू आहे, मध्येच आजारपण. आणि उद्या की नाही आता माझा बड्डे, उद्या बड्डे आहे माझा. मला नाही वाटत जास्त काय करता येईल, कारण की नाही सगळेच आजारी पडले. सगळ्यांना कोणाला काही नाही तर काय नाही तर होते. बघू आता उद्याच उद्या. चला मम्मीकडे जाऊया. काय चालू? काय नाही करते स्वयंपाक. काय बनवतेस? भाकरी? वहिनी ना? हो, सायलीला वाटतं. सांबर, मूग, भाकरी, भात. आमच्या आईला दंसला कायचा उपास आहे? सोमवार. म्हणलं उद्या माझा बर्थडे, काय स्पेशल? बर्थडे स्पेशल आता सगळे आजारी असल्यामुळे बघू घरगुती करायचा काहीतरी. केक बी काढायचा, केक आणू, काहीतरी गोड बनवू. आजारी असल्यामुळे ठरवलं होतं कितीतरी काय काय करायचं, पण आता आजारी सगळेच असल्यामुळे आता म्हणलं जाऊ दे. थोडी दगदग झाली ना वस्तू शांतीची सगळ्यांना. माझ्या बर्थडेच्या वेळेस काय नाही तर काय होतं नेहमी. नाही, नेक्स्ट जोरात करू आपण दरवेळेस बँड बाजा लावून. माझ्याच बर्थडेच्या टायमिंगला ना काय नाही तर काय होत असतं ना. काय नाही त्याला काय, नेक्स्ट टाइम करू आता जोरदार. मग काय नाही, आधी 1-2दा झाला होता चांगला मोठा बर्थडे तिचा केलता. मी 1 वर्षाची होती तेव्हा. 1 वर्षाची नाही, त्याच्यानंतर पण केलता ग, तुला आठवत नाही? 1-2दा नाही केलं तर तिला वाटतं केलाच नाही आपला वाढदिवस. नाही करतात बरं का, नेहमी करतात, पण असं मोठं असं काही नाही. नेहमी काही नाही तर काय, मीच आजारी असते किंवा काय परीक्षा असते, परीक्षा ऑगस्ट महिना परीक्षा असायची माझी स्कूल टाइम मध्ये असताना. नाहीतर काय नसलं ना तर मग आजारी किंवा काहीतरी होणारच. आता उद्या आली एकादशी, आज वनचा उपवास असतो तिच्या. माझा नसतो, तुझा नाही. पुन्हा एकादशी उद्या.
चला आता जेवून वगैरे घेते. बाय. बाय.